उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेक मेळिल्ले मशालाचे चिन्ह देशातल्या घराघरांत पावयतले। उद्धव ठाकरेन केल्ल्या कामाचो लोकांक विसर पडूंक ना, ताका लागून पक्षाचे काम पयली भशेनूच तितल्याच नेटान आमी मुखार व्हरतले, अशें विधान उद्धव ठाकरे हांणी केलां। सध्या महाराष्ट्रात जे सरकार बसलां ते घटना बाह्य सरकार आसा आनी ताकाच लागून महाराष्ट्र वाचोवपाक हे मशालेची धग सगळ्या मेरेन पावोवन महाराष्ट्रातली बेकायदेशीरपणा भायर मारून लोकशाय तिगोवन दवरपाचें काम आमी करतले, अशें आदित्य ठाकरेन म्हणलां। माझी पहिली प्रतिक्रिया हीच आहे की अभिमानाने आम्ही हे नाव आणि चिन्ह संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात नेऊ। आता महत्त्वाची गोष्ट हीच आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे। खरं तर आपण बघितलं तर गेल्या 2.5 वर्षामध्ये जे उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे, महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून असेल, कुटुंब प्रमुख म्हणून असेल, त्याच नावाला आम्ही अभिमानाने सगळीकडे घेऊन जाऊ, घरोघरी घेऊन जाऊ। त्याच्यात हिंदू नेते सम्राट बाळासाहेब ठाकरे पण आहेत, उद्धव साहेब पण आहेत आणि शिवसेना देखील आहे। म्हणजे आमचं पूर्ण शिवसेना परिवार हे जे आम्ही घरोघरी जाऊन काम करत होतो तसंच पुन्हा एकदा काम करू आणि निश्चित विजय हा शिवसेनेचाच होणार। जे चिन्ह मिळालेलं आहे मशाल, ती धगधगती मशाल ही देखील आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात घेऊन जाऊ। ह्या निवडणुकीसाठी आपण बघाल मोठ्या मतांनी विजय होईल। आपण बघताय बाळासाहेब ठाकरे हे नाव हे शिवसेना जी ओरिजिनल आहे त्यांना मिळालेलं आहे। उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये ते देखील नाव आलेलं आहे। आता त्यांचे कुठचे आम्हाला माहिती नाही, कारण ते काय कुठूनही काही चोरतात आणि घेऊन जातात। आता नाव चोरण्याचा प्रयत्न केला, चिन्ह चोरण्याचा प्रयत्न केला, पण एकच महत्त्वाचं आहे की आपण बघाल कितीही असे प्रकार झाले तरी महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता ही उद्धव साहेबांबरोबर उभी राहील, कारण जे काम केलेलं आहे ते लोकांसमोर आहे आणि आम्ही सत्याच्या बाजूने आहोत। मला वाटतं इशारा वगैरे देण्याची गोष्ट नाहीये। आम्ही इथे काम करायला आलेलो आहोत, आम्ही चांगलं काम करत होतो, महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होतो, सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होतो ही गद्दारी होईपर्यंत। आणि आता देखील आपण बघाल आम्ही प्रत्येक प्रश्न जो घेतलेला आहे तो जनतेचा प्रश्न घेतलेला आहे। गेल्या 2.5-3 महिन्यामध्ये आपण बघताय की महाराष्ट्रात एक घटनाबाह्य सरकार बसलेलं आहे, इल्लीगल सरकार बसलेलं आहे, ज्याला कुठच्याही संविधानात आपल्या वैधता नाहीये, तरी देखील वेगळी कामं ते करण्याचा प्रयत्न करतात आणि सगळी कामं त्यांची राजकीय आहेत आणि एवढंच काम करतात की कुठचा पक्ष फुटतोय एवढ्यावरच लक्ष आहे। कुठेही काम कसं लोकांचं होईल, चांगलं कशी जनताची सेवा होईल हे कुठेही बघितलेलं नाहीये। तर आम्ही लढाई तर लढत राहू, पण आपण बघाल की आज देखील शिवसैनिक जो आहे, काल हा निर्णय आल्यानंतर शिवसैनिकांचा संताप आपण बघताय प्रत्येकाच्या मनात आहे। दुःख याच गोष्टीचं आहे की त्यांना स्वतःची काही ओळखच नाहीये। म्हणजे जे आज खोके सरकार बनलेलं आहे, खोके सोडून त्यांची ओळख नाहीये, ती आमची ओळख खेचून घेण्याचा प्रयत्न करतात, पण ती कधी लोक त्यांना ओळख मिळू देणार नाहीत।